सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहे मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कणकवली आणि सावंतवाडी अशा दोन ठिकाणी सलग 2 रात्री अनेक दुकानं फोडणाऱ्या जोडीला अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं रायगड इथं रविवारी रात्रीच्या सुमारास अटक केली। सावंतवाडीतील दुकान फोड्याहून जेमतेम 24 तास उलटत नाही तोच एलसीबीच्या पथकानं उत्कृष्ट तपास करत या जोडीला जेरबंद केलाय। वेंगुर्ले शहरातील शिवाजी प्रागतिक प्राथमिक शाळेच्या इमारतीची मालकी वेंगुर्ले नगर परिषदेकडे असताना ती इमारत सार्वजनिक बांधकाम विभागानं नगर परिषदेच्या कोणत्याही परवानग्या न घेता निर्लेखित असल्यानं नगर परिषदेच्या विशेष सभेत शाळा चोरीला गेल्याचा ठराव घेण्यात आला। या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी करण्यात आली। जिल्हाधिकारी यांच्या परस्पर हस्तक्षेपाबाबतही नाराजी व्यक्त करण्यात आली। कणकवली शहरातील ट्रॅफिक समस्या आणि महामार्गाच्या चौपदरीकरणाअंतर्गत अपूर्ण असलेल्या कामांबाबत संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्यात आली। संबंधित अधिकाऱ्यांना योग्य सूचना करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी दिली आहे। देशात निर्माण झालेल्या गॅस टंचाईच्या पार्श्वभूमीवर कणकवलीत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीनं आंदोलन छेडत लक्ष वेधलं। प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर चूल मांडून महिलांनी भाकरी आणि खिचडी तयार करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली। दोडामार्ग ते वीजघर या नव्यानं सुरू असलेल्या राज्यमार्गाच्या कामासंदर्भात तहसीलदारांच्या दालनात सोमवारी ठेकेदार आणि सत्ताधारी यांनी गुप्त बैठक पार पडल्यानं विविध प्रश्न उपस्थित होत आहेत। या बैठकीला केवळ जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांनाच निमंत्रण दिलं होतं आणि यात सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनीही आवर्जून उपस्थिती लावल्याची माहिती पुढे येते। विविध प्रलंबित आर्थिक देयकांच्या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक असोसिएशनच्या वतीनं सोमवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आलं। प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिक्षकांनी संताप व्यक्त केला। सावंतवाडी शहरात 2 दुचाकीत समोरासमोर झालेल्या अपघातात दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेत। ही घटना शासकीय गोदामासमोर घडली। यात सौरभ मालणकर आणि श्रीराम ठाकूर असे दोघे जखमी झाले। मालवणी भाषा दिनाचं औचित्य साधून कुडा इथं आयोजित रील्स मालवणी अवॉर्ड्स 2026 सोहळ्यात सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी महत्त्वाची घोषणा केली। मराठी भाषा भवनाप्रमाणेच कोकणात लवकरच भव्य मालवणी भाषा भवन उभारले जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं। कळणे परिसरात ओंकार हत्तीनं उष्णतेपासून दिलासा मिळवण्यासाठी थेट नदीत उतरत आंघोळ केल्याचा प्रसंग पाहायला मिळाला। शांतपणे पाण्यात लोळत सोंडेनं पाणी उडवत आंघोळ करत उकड्यावर मात केली। हा व्हिडिओ व्हायरल होतोय। तब्बल 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पुन्हा एकदा राजकीय आणि प्रशासकीय हालचालींच्या केंद्रस्थानी येते। नव्या पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पहिली सर्वसाधारण सभा 15 एप्रिलला दुपारी 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात होणार आहे। सावंतवाडी येथील जनसंपर्क कार्यालयात भाजपचा स्थापना दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला। या कार्यक्रमाला भाजप युवा नेते विशाल परब यांची प्रमुख उपस्थिती लाभली। यावेळी सावंतवाडी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं। सावंतवाडी शहरातील एमएनजीएल कंपनीमार्फत चालू असलेल्या गॅस पाईपलाईनच्या कामाबाबतचा आढावा नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांनी घेतला। शहरातील सर्वोदय नगर, गणेश नगर आणि शिरोडा नाका या भागातील कामाची पाहणी नगराध्यक्षांच्या उपस्थितीत करण्यात आली। जिल्ह्यात कार्यरत सामाजिक संस्थांच्या शासनाच्या विविध योजनांमध्ये अधिक प्रभावी सहभाग वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या दालनात झाली। कोकण एनजीओ असोसिएशनच्या वतीनं आयोजित या बैठकीत जिल्ह्यातील तब्बल 26 संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली। देवगड मंडलतर्फे भाजपा स्थापना दिन कार्यक्रम सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत पार पडला। बाहुबली टस्कर हत्ती सोमवारी सकाळच्या सुमारास मोर्ले येथील मुख्य रस्त्यावर अचानक दिसल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे। रस्त्यावर थेट हत्ती समोर उभे ठाकल्यानं ग्रामस्थ, वाहनचालक आणि विद्यार्थ्यांची काही काळ घाबरगुंडी उडाली। वैभववाडी तालुक्यातील महावितरणच्या कंत्राटी कामगारांच्या प्रश्नावर आम्ही कर्मचाऱ्यांसोबत आहोत। एकाही कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही। कंपनीनं कर्मचारी कपात केल्यास पुढील परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशारा जयेंद्र रावराणे यांनी दिला। भाजप स्थापना दिनानिमित्त सावंतवाडी येथील जनसंपर्क कार्यालयात सेल्फी पॉइंटचं उद्घाटन उत्साहात पार पडलं। सावंतवाडी पंचायत समितीचे उपसभापती गौरव मुळीक यांच्या हस्ते या सेल्फी पॉइंटचं उद्घाटन झालं। भाजपा स्थापना दिवस कणकवलीमध्ये माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी आपल्या निवासस्थानी भाजपचा झेंडा फडकवून साजरा केला। भाजपा स्थापना दिवसाच्या निमित्तानं देशभरात विविध उपक्रम साजरे केले जात आहेत। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत अ वर्गातील 4थ्या टप्प्यातील सावंतवाडी बसस्थानकाचं मूल्यांकन सर्वेक्षण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक प्रदेश समितीनं शनिवारी केलं।
गेले कित्येक दिवस वादाचा आणि चर्चेचा विषय ठरलेला लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील लक्ष्मी ऑर्गॅनिक हा कारखाना बंद झालाच पाहिजे अशा घोषणा देत हजारोंच्या संख्येनं कोकणी जनतेनं या कारखान्यावर मोर्चा काढलाय. राजापूर तालुक्यातील सौंदळ भालेकरवाडी इथे एका कौटुंबिक वादाचं पर्यावसन हिंसक घटनेत झालंय. सख्या काकानंच आपल्या पुतण्याच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून गंभीर जखमी केलं. नरेंद्र चव्हाण असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रत्नागिरीतील जयगड समुद्रात सहाय्यक मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्ती पथकानं एलईडी प्रकाशात मासेमारी करणाऱ्या समुद्रात जाणाऱ्या तयारीसाठी असलेली नौका पकडली आहे. 4 दिवसांपूर्वी याच जयगड समुद्रात एकाच वेळी एलईडी मासेमारी करणाऱ्या 3 नौका या गस्ती पथकानं पकडलेल्या होत्या. मध्य रेल्वेनं महाराष्ट्रातील तब्बल 28 गाड्या बंद केल्या. त्यामुळे कोकणवासींनी आक्रमक पवित्रा घेतला असून रत्नागिरी दादर पॅसेंजर पुन्हा सुरू करण्यासाठी मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी बारामती पोटनिवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरला. त्याआधी बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मेळावा झाला. केंद्र सरकारच्या सांख्यिकी मंत्रालयातर्फे जारी करण्यात आलेल्या लेबर फोर्स सर्वेक्षण अहवालातून गोवा राज्यातील बेकारीचा दर देशात सर्वाधिक म्हणजेच 8.3% असल्याची नोंद करण्यात आली आहे. हा बेकारीचा दर राष्ट्रीय सरासरी 3.1% बराच वर असल्याचं त्यात म्हटलंय.